एकदा जर ही तुम्ही रेसिपी बनवलात ना, तर उन्हाळोभर परत-परत बनवत राहतलात. अशी रेसिपी असा आणि एकदम आपली पारंपरिक अशी रेसिपी असा ही. एकदम साध्या जेवणाची सुद्धा चव 100 पटीने वाढवणारी अशी उन्हाळा स्पेशल आज रेसिपी बनवतीये. जी तुम्ही एकदा बनवलात ना, तर रोज बनवून खाल. तर त्याच्यासाठी इथे मी पहिल्यांदा रायवळ आंबे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आंबे आहेत ना, हे चवीला खूप एकदम वेगळे असतात. चव ह्याची मस्त आंबट गोड अशी असते. इथे मी पहिले सगळे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि जो देठ असतो ना हा आंब्याचा, ते देठाकडे पिळून त्याच्यामध्ये जो डिंक असतो ना, तो सगळा काढून टाकते आहे. त्याच्यानंतर हे आंबे सोलून घेते वरचं सगळं साल काढून घ्यायचं. हे आंबे जे आहेत ना, हे इतर आंब्यांच्या तुलनेमध्ये आकारामध्ये ना, थोडे लहानच असतात. हा आंबा जो आहे ना, हा चविष्ट असतो आणि ह्याला जो आहे ना, एक वेगळ्या प्रकारचा असा सुगंध असतो. खूप छान आंबा असतो हा रायवळ. इथे मी सगळ्या आंब्यांच्या वरची सालं काढून घेते. इथे मी 10 आंबे वापरलेले आहेत रायतं बनवण्यासाठी. आणि हे जे आंबे आहेत ना, हे काढून असे आडीत घालायचे वगैरे असला काही प्रकार नसतो. आंबे पिकले झाडावरनं की खाली पडतात आणि तेच आंबे झाडाखालून गोळा करून आणले जातात. तर आज मी ह्या आंब्यापासून आंब्याचं रायतं करतीये. त्याच्यासाठी पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये बेडगी मिरच्या 4 घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी तिखटपणासाठी इथे पांडी मिरच्या वापरलेल्या आहेत. गावठी मिरच्या मिळाल्या ना, तर त्या वापरायच्या आहेत. त्याच्यानंतर मी ते कातलेलं खोबरं घेतलेलं आहे. चांगलं डाऊलभर असं खोबरं घालायचं. जास्त खोबरं घालायची गरज नाही आहे. 1 चमचा भरून मोहरी घातलेली आहे आणि इथे अर्धा चमचा मेथी घातलेली आहे. मेथीमुळे चव छान येते रायत्याला. आणि पाणी घालून हे वाटण अगदी बारीक असं वाटून घेणार आहे. तर इथे मस्तपैकी असं हे वाटण झालेलं आहे एकदम बारीक असं. त्याच्यानंतर इथे एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते. तेलावर इथे मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान फुटली पाहिजे. मोहरी फुटल्यानंतरच मग बाकीचे पदार्थ घालायचे. त्याच्यानंतर इथे मी वर हिंग घालतीये आणि वर कढीपत्ता घातलेला आहे. हे छान अशी फोडणी झाल्यानंतर त्याच्यावर इथे मी आंबे घालतीये सगळे. सगळे आंबे वर घालून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं हे ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे तेल आणि मोहरीची जी फोडणी आहे ती सगळ्या आंब्यांना व्यवस्थित अशी फासली जाते. आणि आता त्याच्यावर इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतेय. आणि इथे गूळ घातलेला आहे गोडपणासाठी. हे जे गूळ आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. त्याच्यानंतर ढवळून मी आता वर वाटण जे केलेलं आहे ते पण लगेच घालून घेते. आंबे हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. वाटण ज्यावेळी खदखदायला लागतं त्याच्याचबरोबर आंबे पण शिजले जातात. वाटण घालून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं धुवून सगळं पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. छान असं सगळं मिक्स करून घेते इथे. आणि आता वर इथे झाकण ठेवून छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं हे खदखदलं पाहिजे रायतं. मस्तपैकी खदखदायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर वरचं झाकण काढून घेतलेलं आहे इथे. आणि इथे माझं रायतं बनवून तयार झालेलं आहे. हे रायतं जे आहे ना, ते इतर आंब्यांपासून सुद्धा आपण बनवू शकतो. पण काय आहे माहिती आहे, रायवळ आंब्याची जी चव आहे, म्हणजे नैसर्गिक जो गोडवा आहे आणि आंबटपणा जो आहे ना, तो इतर कोणत्याही आंब्यामध्ये नसतो. म्हणजे काय, रायवळ आंब्याच्या रायत्याची जी चव असते ना, ती इतर कुठच्याही आंब्याचे रायतं बनवलं ना, त्याला येणार नाही. रायतं जे आहे ते आमच्याकडे भाताबरोबरच खाल्लं जातं, पण हे चपाती भाकरी बरोबर सुद्धा खूप छान लागतं. आणि तुम्ही हे रायतं एकदा बनवलं ना, की 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये राहतं. आणि हे रायतं आहे ना, ते जेवायला आपण बसणार तर लगेच बनवायचं नाही. आधी अर्धा ते 1 तास बनवून ठेवायचं. म्हणजे काय होतं, चांगले मसाले वगैरे ना आंब्यामध्ये मुरले जातात. तर मग कशी वाटली आजची माझी रेसिपी? आवडली तर मग आता गप्प बसा नका. पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा. असाच मस्त मस्त खावा आणि सुशेगात राहा.